नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनल मध्ये मी आपला मोठा बंधू तहसीलदार नितीन कुमार देवरे ग्रामीण भागातील सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनींचं हार्दिक स्वागत करतो। विद्यार्थी मित्रांनो, मला एका आपल्या मित्राची आपल्या लहान भावाची एक कमेंट त्या ठिकाणी आलेली होती आणि त्याच्यात त्याने म्हटलेलं होतं की सर, मी त्या ठिकाणी बराच प्रयत्न करतो चांगल्या सवयी लावण्याचा किंवा चांगला अभ्यास करण्याचा प्रयत्न करतो, परंतु माझं मन केवळ एक दोन दिवसापुरतं त्या सवयींवर टिकून राहतं आणि चांगला अभ्यास करायचं जे मी ठरवत असतो तर तो अभ्याससुद्धा त्यामुळे माझा होत नाही। तर मित्रांनो, या ठिकाणी सर्व तरुण मित्र जेही आपला हा यूट्यूब चॅनलचा व्हिडिओ त्या ठिकाणी बघत असतील, भगिनी ज्या आहेत सद्यस्थितीमध्ये स्पर्धा परीक्षा अभ्यास करणाऱ्या असतील किंवा इतर फॅकल्टीच्या भगिनीसुद्धा जर हा व्हिडिओ बघत असतील, तर मित्रांनो या ठिकाणी एक गोष्ट तुम्हाला आवर्जून मला सांगावीशी वाटते की चांगल्या सवयी कशा पद्धतीने आपण लावून घेऊ शकतो। चांगल्या सवयी तुम्ही जोपर्यंत लावून घेणार नाही तोपर्यंत मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं यश संपादित करता येणार नाही, किंबहुना तुम्हाला चांगलं यश त्या ठिकाणी मिळणार नाही जोपर्यंत त्या ठिकाणी तुम्ही चांगल्या सवयी लावून घेत नाही तोपर्यंत। मग मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना वाटत असतं की या चांगल्या सवयी कोणत्या किंवा कशा पद्धतीने त्या चांगल्या सवयी लावून घ्यायच्या आणि त्या फॉरएवर टिकवून ठेवायच्या, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे। मित्रांनो आपण बऱ्याच वेळेला बघत असतो की जे संस्कारक्षम विद्यार्थी असतात किंवा जे संस्कारक्षम असे तरुण असतात तर त्यांना बऱ्याच वेळेला त्या ठिकाणी ते कदाचित आध्यात्मिक असतील किंवा सरळ मार्गाने आपल्या कामाशी काम ठेवणारे असतील, त्यानंतर व्यसनाधीनता त्यांच्यामध्ये नसणार आहे, त्याचबरोबर एक प्रकारचे मॅनर्स किंवा समोरच्याचं मन दुखावणार नाही हा प्रयत्न एक संस्कारक्षम तरुण जेव्हा आपण बघतो तेव्हा त्याच्यामध्ये हे चांगले सद्गुण आपल्याला दिसायला मिळत असतात। मग मित्रांनो, बऱ्याच वेळेला होतं असं की घरातलं वातावरण जे असतं, मग आई वडील त्या ठिकाणी चांगले असले म्हणजे चांगले सुशिक्षित किंवा आध्यात्मिक किंवा चांगल्या गोष्टींना मानणारे असले तर निश्चितपणे त्यांची मुले जी असतात किंवा ते जे तरुण तरुणी असतात त्यांच्या घरातील, तर निश्चितपणे ते संस्कारक्षम असतात ही खात्रीशीर गोष्ट आहे। बऱ्याच वेळेला असंही होतं की एखादं घर अतिशय संस्कारक्षम असतं, एखादं घर अतिशय आध्यात्मिक असतं आणि त्या घरातला एखादा मुलगा हा अतिशय व्यसनाधीन निघून जात असतो, त्या घरातला एखादा तरुण जो असतो तो वाम मार्गाला त्या ठिकाणी लागून जात असतो। तर मग हे कशामुळे घडतं? आता मी आधी जे म्हटलं की एखाद्या घरामध्ये जर संस्कारक्षम असं वातावरण असेल, आई वडील आजी आजोबा जर चांगल्या मार्गावर चालणारे असतील तर निश्चितपणे ती मुलं जी असतात तर ती चांगले घडतात, किंबहुना त्यांच्यामध्ये संस्कार चांगले असल्यामुळे विचार देखील त्यांचे चांगले असतात आणि विचार चांगले असले तर निश्चितपणे जीवन हे उच्च स्तरावरचं त्या ठिकाणी निर्माण होत असतं। मग मित्रांनो, बऱ्याच वेळेला होतं असं की संस्कारक्षम घरामध्ये काही मुलं वाढूनही त्या ठिकाणी बऱ्याच वेळेला ते वाम मार्गाला जातात, त्यांची संगत जी असते तर संगत ही फार कारणीभूत असते। त्यामुळे मित्रांनो, आपण जेव्हाही आई वडिलांना सोडून बाहेर राहत असाल किंवा खोली करून राहत असाल किंवा एखाद्या ठिकाणी आपल्या चार पाच मित्र मिळून त्या ठिकाणी भाड्याने फ्लॅट घेतलेला असेल किंवा इतर ठिकाणी तुम्ही राहत असाल, तर त्या ठिकाणी आपली संगत किंवा आपले मित्र हे चांगले आहेत का हे फार चाचपून बघणं गरजेचं आहे किंवा हे व्हेरिफिकेशन करणं फार गरजेचं आहे। कारण मित्रांनो, कितीही आपण ठरवलं, आपल्या आजूबाजूचं जर वातावरण आपले मित्र जर त्या ठिकाणी वाम मार्गाला जाणारे असतील, व्यसनाधीन असतील, तर एखादा टक्का तरी त्या ठिकाणी आपल्याला त्याच्यातला जो काही दुर्गुण असेल तो घ्यावासा वाटत असतो। त्यामुळे मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची संगत आहे, ही संगत अतिशय चांगली असणं गरजेचं आहे, चांगले मित्र त्या ठिकाणी गरजेचे आहेत। मित्रांनो, असं म्हटलं जातं की खूप मित्र जमवणं हे सुद्धा एक स्किल आहे, बऱ्याचशा लोकांना ते चांगल्या पद्धतीने जमतं, परंतु खूप मित्र असण्यापेक्षा क्वचित मित्र असावे, कमी मित्र असावे, परंतु ते सर्व मित्र हे हिरे असावे, म्हणजे जेणेकरून त्यांच्यामध्ये अतिशय चांगले सद्गुण असावेत, चांगल्या सद्गुणांमुळे आपल्याला ते देखील त्या ठिकाणी चांगले गुण मिळत असतात। म्हणजे अशा पद्धतीने संस्कारक्षम घरातला जो विद्यार्थी असतो, जो तरुण असतो, तो मॅक्झिमम चान्सेस आहेत की तो अतिशय संस्कारी असतो, चांगला व्यक्ती असतो।
त्यानंतर मित्रांनो दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच वेळेला आपली संगत आपलं वातावरण जे आपण बाहेर पडल्यानंतर आपल्याला मिळतं तर बऱ्याचशा वेळेला आपण त्या पद्धतीनेच वागायला लागत असतो. मग बऱ्याच वेळेला कॉलेजमध्ये हॉस्टेलमध्ये राहत असताना काही विद्यार्थी मित्रांना मग त्या ठिकाणी व्यसनं लागत असतात, मग सिगरेटचं असेल, दारूचं असेल, इतर बाबींचं व्यसन असेल. त्यानंतर बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांच्या आजूबाजूचे मित्र जर त्या ठिकाणी काही अफेअर करणारे, मुलींबरोबर अफेअर करणारे किंवा इतर बाबी ज्या तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही तर तसे असले तर निश्चितपणे आपलंही मन त्यासाठी तयार होऊन जात असतं. त्यामुळे मित्रांनो आज तुम्ही तरुण आहात, आज तुम्ही कॉलेजला जात असाल तर निश्चितपणे तुम्हाला खात्रीशीर सांगतो जर तुम्हाला तुमचं जीवन उच्च दर्जाचं करून घ्यायचं असेल, जर तुम्हाला जीवन तुमचं सुंदर बनवून घ्यायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला चांगल्या सवयी बनवणं गरजेचं आहे, चांगल्या सवयी स्वतःला लावून घेणं फार फार गरजेचं आहे. आणि या चांगल्या सवयीच त्या ठिकाणी आपल्याला चांगले विचार देत असतात आणि या चांगल्या विचारांमुळे आपल्या जीवनाला एक चांगली दिशा मिळत असते आणि चांगली दिशा मिळाली की निश्चितपणे मित्रांनो आपली प्रगती ही ऊर्ध्व मार्गाने त्या ठिकाणी जात असते. त्यामुळे मित्रांनो चांगल्या सवयींवर मी वारंवार जोर दिलेला आहे, त्यामुळे आपण देखील चांगल्या सवयी लावून घ्या. मग या चांगल्या सवयी कोणकोणत्या असतात मित्रांनो, तरुण जर तुम्ही असाल, तरुण वयामध्ये तुम्ही स्पर्धा परीक्षा करत असाल किंवा कॉलेजलाही असाल तर सगळ्यात महत्त्वाची आणि आवश्यक गोष्ट म्हणजे मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला व्यायामाची सवय, किंबहुना त्या ठिकाणी तुम्ही चालण्याची सवय ठेवा 2-3 किलोमीटर, किंबहुना त्याऐवजी त्या ठिकाणी तुम्ही ध्यानधारणा त्या ठिकाणी योगा करण्याची ही सवय त्या ठिकाणी तुम्ही आजच लावून घ्या मित्रांनो, कारण फार फार महत्त्वाची गोष्ट आहे. कारण ही गोष्ट आपल्या मनाला आणि शरीराला अतिशय उपयुक्त ठरणारी आहे. तुम्ही विद्यार्थी दशेमध्ये राहा, तुम्ही साधारण नोकरी करा किंवा तुम्ही मोठे बिझनेसमॅन व्हा, परंतु जर शरीर आणि आरोग्य जर तुमचं चांगलं असेल तर निश्चितपणाने सांगतो तुम्हाला जीवनामध्ये चांगली प्रगती करता येईल आणि जीवन हे उच्च स्तरावर नेता येईल मित्रांनो. त्यामुळे व्यायामाची चांगली सवय लावून घ्या. आता व्यायामाचा विषय जो आहे तर तो बरेचसे विद्यार्थी मित्र त्या ठिकाणी 7-8-10 दिवस व्यायाम करतात. एखादा हिरो असतो त्याचे 6-पॅक ॲप बघितले जातात, स्फुरण येतं आणि 7-8-10 दिवस व्यायाम करून तो सोडून दिला जातो. परंतु मित्रांनो व्यायामासाठी किंवा या ज्या काही चांगल्या सवयी आहेत त्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे आपली चिकाटी किंवा जिद्द, इच्छाशक्तीसुद्धा फार फार गरजेची आहे. हे मला का करायचं आहे किंवा ही चांगली सवय मला का लावून घ्यायची आहे हा प्रश्न वारंवार आपण स्वतःला विचारून त्या ठिकाणी ती सवय अंगीकारली पाहिजे. त्यानंतर अजून चांगल्या सवयीमध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो वाचन. तुम्ही चांगलं साहित्य वाचा, त्यानंतर आजकाल ॲप्स आहेत, ऑडिओ बुक्स आहेत, तर तेसुद्धा तुम्ही चांगल्या प्रतीचं जर वाचन केलं तर निश्चितपणाने सांगतो मित्रांनो तुम्हाला ही वाचनाची सवय कुठल्या कुठं घेऊन जाईल. वाचन केल्यामुळे मित्रांनो आपसुकच आपण आपल्या अंतर्मनामध्ये जे काही फिडिंग करत असतो तर ते निश्चितपणे चांगलं असतं. हे वाचन केल्यामुळे मग तुम्ही चांगल्या चांगल्या लेखकांची पुस्तकं वाचा. तुम्हाला जे लेखक आवडत असेल, पु ल देशपांडे असतील, विश्वास पाटील असतील, वि स खांडेकर असतील, एनी ऑथर, तर त्या ठिकाणी तुम्ही वाचू शकतात. हिंदी वाचा, इंग्रजी वाचा, या सवयी लावणं फार फार गरजेचं आहे. वाचनामुळे निश्चितपणे आपल्या विचारांना चांगली दिशा मिळत असते आणि मित्रांनो ही चांगली दिशा त्या ठिकाणी मी सांगितलं की आपल्या जीवनाला एक चांगली गती आणि ऊर्ध्व दिशेने त्या ठिकाणी आपली प्रगती करत असते. त्यामुळे वाचनाची सवय लावा. त्यानंतर अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो मी ज्या पद्धतीने आधी सांगितलं की संगत किती महत्त्वाची असते तर त्यासाठी मित्रांनो आपल्या 4-5 मित्रांचाच ग्रुप ठेवा, परंतु अतिशय क्वालिटी मित्र त्या ठिकाणी असले पाहिजे, अतिशय होतकरू संस्कारी मित्र त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. ही वाचनाची सवय जर तुम्ही 4-5 मित्रांमध्ये असेल तर निश्चितपणे जी काही आपण लायब्ररी लावलेली असेल त्या लायब्ररीमधून किंवा MPSC UPSCचा अभ्यास करत असाल, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असाल, तर हे करत असताना फावला वेळ जेव्हा हे मिळेल तर निश्चितपणे आपण त्या कादंबरीवर त्या कथासंग्रहावर चर्चा करू शकतो मित्रांमध्ये किंवा त्या मित्रांमध्येच पुस्तकांची आदलाबदल करून त्या ठिकाणी नवनवीन पुस्तकं वाचायला आपल्याला मिळू शकतात. वाचनाची सवयसुद्धा आवर्जून तुम्ही त्या ठिकाणी लावा मित्रांनो. मित्रांनो एक शिरस्ता त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे, ते म्हणजे आता मी जेव्हा विद्यार्थी दशेपासून वाचत आहे तर दर महिन्याला नाही परंतु जसं जसं त्या ठिकाणी पैसे उरायचे विद्यार्थी दशेत तर मी पुस्तक घेत असायचो. नोकरीला लागल्यानंतर मात्र मग मी दर महिन्याला मी माझा शिरस्ता ठेवलेला होता
की दर महिन्याला 2 ते 3 पुस्तकं विकत घ्यायची आणि निश्चितपणे माझा आज पुस्तकांचा संग्रह चांगला झालेला आहे. त्यामुळे वाचन केल्यामुळे अतिशय त्या ठिकाणी आपल्या जीवनाला चांगली दिशा मिळते हे मात्र नक्की आहे. त्यानंतर मित्रांनो महत्त्वाची सवय जी आहे ती म्हणजे मित्रांनो आजकाल जी तरुणाई आहे तर मी असं म्हणणार नाही की तरुण आजकालची तरुणाई ही त्या ठिकाणी सर्वच लोक त्या ठिकाणी मग बेफामपणे वागतात किंवा वरिष्ठांचा आदर करत नाही गुरुजनांचा आदर करत नाही ज्या ठिकाणी त्यांना संधी मिळेल त्या ठिकाणी गोंधळ गोंगाट घालतात वगैरे सर्वजण करतात असं नाही. परंतु मित्रांनो असं चित्र बऱ्याच वेळेला बघायला मिळतं. त्यामुळे मित्रांनो जे काही संस्कार आहेत वरिष्ठांबद्दल आदर आहे आपला मोठा भाऊ असेल आपले आईवडील असतील गुरुजन असतील तर यांच्याबाबत आदर ठेवणं यांच्याबाबत संस्कारक्षम मॅनर्सफुल वागणं ही सवयसुद्धा अंगी बांधवणं फार फार गरजेचं आहे. कारण जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर मुलाखतीमध्ये त्या ठिकाणी आपसुकच जर आपल्याला बॅड मॅनर्स असतील तर निश्चितपणे मुलाखतीमध्ये आपण त्या ठिकाणी कमी मार्क्स आपल्याला दिले जात असतात. जर संस्कारी असू चांगले मॅनर्स असतील तर निश्चितपणे मित्रांनो त्या ठिकाणी आपल्याला चांगले मार्क्स मिळत असतात. हे थोडक्यात तुम्हाला एक उदाहरण सांगितलं. त्यानंतर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दररोज तुम्ही प्रार्थना करा. दररोज तुम्ही भगवंतासमोर प्रार्थना करा. तुमचे कोणी गुरुदेव असतील आपल्या आईवडिलांसमोर प्रार्थना करा किंवा आपल्या एखाद्या शांत जागी जाऊन त्या ठिकाणी 1 ते 2 मिनटासाठी प्रार्थना केली पाहिजे. मला जीवनामध्ये काय हवं आहे मी जीवनामध्ये काय करू इच्छितो त्यासाठी मला शक्ती दे. परमपिता परमेश्वर आहे किंवा महासत्ता जी महाशक्ती आहे निसर्ग आहे यांच्याकडे आपण मागणं मागितलं पाहिजे प्रार्थना केली पाहिजे की मला जीवन कसं अपेक्षित आहे जीवनामध्ये मला हे मिळू दे ते मिळू दे. हरकत नाही तुम्हाला जर MPSC मधून क्लास 1ची पोस्ट असेल तर दररोज ती मागा परमेश्वराकडे. निश्चितपणे मित्रांनो या गोष्टीसुद्धा आपल्याला चांगल्या सवयींकडे घेऊन जात असतात. त्यामुळे प्रार्थना दररोज करा. त्यानंतर मित्रांनो दिवसभरातून त्या ठिकाणी अभ्यासाची सवय लावा. अभ्यास करण्यासाठी त्या ठिकाणी एक कागदावर त्या ठिकाणी नियोजन करून घ्या किती दिवसांमध्ये किती विषय संपवायचे आहेत किती तास आपल्याला अभ्यास करायचा आहे ब्रेक केव्हा घ्यायचा आहे किंवा एखादा रविवार आला तर रविवारी काय करायचं आहे हे सर्व कागदावर तुम्ही उतरवून घ्या. जेणेकरून कागदावर जर उतरवलं तर त्या पद्धतीने आपण वागत जातो आणि तशी सवय आपल्याला त्या ठिकाणी लागत असते. अशा पद्धतीचं नियोजन अशा पद्धतीच्या चांगल्या सवयी जर तुम्ही लावून घेतल्या तर खरं सांगतो मित्रांनो निश्चितपणे सांगतो की तुमचं जीवन उच्च पातळीवर गेल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे मित्रांनो सगळ्यांना शुभेच्छा देतो. चांगल्या सवयी लावा. काही अडचणी असतील तर माझ्याशी बोला कमेंट करा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.